नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं जॉब गुरु या माझ्या यूट्यूब चॅनलवर। आरोग्य विभाग भरती 2021 ज्याच्यामध्ये गट क व ड ची तुम्ही परीक्षा दिलेली असेल त्याबद्दलचं अत्यंत महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत। ज्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 10 संवर्गाची परीक्षा जी आहे ते पुन्हा होणार आहे। त्याच्यामध्ये कुठल्या संवर्गाची परीक्षा पुन्हा होऊ शकते त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत। खूप महत्त्वाची माहिती असल्यामुळे नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा। त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राइब करा येणाऱ्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी। चला तर मग बघूया डिटेलमध्ये सविस्तर माहिती। तर विद्यार्थी मित्रांनो ही पत्र जे आहे तुमच्या समोर या ठिकाणी ऑफिशियली ओपन झालेले आहे। बघू शकता 9/11 चे हे पत्र आहे जे की माननीय संचालक आरोग्य सेवा आयुक्तालय पुणे यांना पाठवण्यात आलेलं आहे। या पत्राचा विषय या ठिकाणी बघू शकता 24/10 ला जी गट क ची परीक्षा झाली आहे त्या लेखी परीक्षाबाबत आहे। तर विद्यार्थी मित्रांनो बघा उपरोक्त विषय संदर्भीय पत्रानुसार पुणे जिल्ह्यामध्ये 24/10 ला जी गट क ची परीक्षा लेखी परीक्षा झाली त्या केंद्रामध्ये त्यांनी भरलेल्या पदापेक्षा अन्य पदाच्या प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या होत्या ते निदर्शनास आलेले आहे। गट क उमेदवारांच्या परीक्षा संदर्भातील तक्रारी व्यतिरिक्त या कार्यालयास तक्रारी प्राप्त झाल्या आहेत। आपल्याकडून प्राप्त तक्त्यामध्ये माहितीचा समावेश करण्यात येत आहे। तर उपसंचालकांमार्फत विद्यार्थी मित्रांनो हे पत्र जे आहे ते पाठवण्यात आलेलं आहे। तर विहित नमुना तक्ता खाली जोडण्यात आलेला आहे। याच्यामध्ये ज्या प्रश्नपत्रिका होत्या विद्यार्थी मित्रांनो ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेलं होतं परंतु दुसऱ्याच पदाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात आलेल्या होत्या त्याबाबतचं हे पत्र आहे। आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ह्या पत्रासोबत एक पुणे जिल्ह्याचा जो तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली जी PDF फाईल होती ते देखील आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर कुठल्या पदांची परीक्षा पुन्हा होणार आहे ते देखील आपण शेवटी पाहणार आहोत। तर बघा अशा पद्धतीची ही PDF फाईल अगोदर देखील आपण बघितलेली होती जो डेटा मिसमॅच झालेला होता। याच्यामध्ये ही पुणे जिल्ह्याची आहे। विद्यार्थ्यांचे काही नंबर देखील या ठिकाणी रोल नंबर देखील समाविष्ट करण्यात आलेले होते। या ठिकाणी काय झालेलं होतं कुठल्या पदांची परीक्षा कशा पद्धतीने होऊ शकते बघा जसं की टेलिफोन ऑपरेटर या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो 26 उमेदवारांना या ठिकाणी बघा प्लंबर या पदाच्या प्रश्नपत्रिका वाटप केल्याचे केंद्र प्रमुखाच्या अहवालानुसार आढळून आले। तर अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी सर्वत्र विद्यार्थी मित्रांनो आरोग्य विभागाला मिळालेली आहे। तर बघा स्टेनो पदाच्या परीक्षेऐवजी दूरध्वनी चालक पदाची प्रश्नपत्रिका मिळाली असल्याने ईमेलद्वारे उमेदवारांनी तक्रारी केलेल्या आहेत। तर अशा पदांच्या विद्यार्थी मित्रांनो ज्या उमेदवारांनी तक्रारी केलेल्या आहेत त्या उमेदवारांच्या परीक्षा ज्या आहेत त्या पुन्हा होणार आहेत। याच्या व्यतिरिक्त आता विद्यार्थी मित्रांनो त्यांनी ज्या उत्तरपत्रिका ज्या विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध केलेल्या नाहीत तात्पुरत्या उत्तरपत्रिका त्या पदांच्या देखील परीक्षा पुन्हा होऊ शकतात। ते देखील कुठली पद आहेत आपण बघूयात। तर ही आरोग्य विभागाच्या वेबसाईटवरती जी विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाची सूचना प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 10 संवर्गाची पुन्हा परीक्षा विद्यार्थी मित्रांनो घेण्याची कार्यवाही सुरू आहे। तर ती 10 पदं कुठली असतील त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत। ही देखील विद्यार्थी मित्रांनो त्यांनी या सूचनांमध्ये समाविष्ट केलेलं होतं की फेर परीक्षेची तारीख जी आहे ती पुढील आठवड्यामध्ये जाहीर होणार आहे। तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो ही 10 पदं कुठली असतील त्याबाबतची ही माहिती या ठिकाणी मी ओपन केलेली आहे। या ठिकाणी बघू शकता पहिलं पद असणार आहे ते म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग गट क मधील या ठिकाणी सांख्यिकी अन्वेषक। परंतु विद्यार्थी मित्रांनो सांख्यिकी अन्वेषकची जी विद्यार्थी मित्रांनो पोलीस व्हेरिफिकेशन सुरू होतं या ठिकाणी बघू शकता शॉर्ट रिझल्ट या ठिकाणी पब्लिश त्यांनी केलेला आहे। तर सांख्यिकी अन्वेषकची विद्यार्थी मित्रांनो परीक्षा एखाद्या वेळेस या ठिकाणी होऊ शकणार नाही रिटर्न मध्ये कारण की त्याची उत्तरपत्रिका विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पब्लिश झालेली आहे अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता। आता त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचं पद आहे अधिपरिचारिका। तर अधिपरिचारिका या पदाची पोलीस इन्क्वायरी विद्यार्थी मित्रांनो सुरू होती पेपर लीक झालेला आहे का त्याबद्दलची तर याची देखील विद्यार्थी मित्रांनो उत्तरपत्रिका जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे। तर आता हे दोन विद्यार्थी मित्रांनो जी संवर्ग आहेत सांख्यिकी अन्वेषक आणि अधिपरिचारिका संवर्गाच्या उत्तरपत्रिका प्रसिद्ध झाल्याने विद्यार्थी मित्रांनो यांच्या परीक्षा पुन्हा होऊ शकत नाहीत। त्याच्यानंतर पुढचं पद आहे विद्यार्थी मित्रांनो कनिष्ठ लिपिक आणि वॉर्डन। तर ह्या पदांचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो ह्या पदांची देखील उत्तरपत्रिका जी आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत परंतु काही ठिकाणी फक्त गोंधळ झालेला आहे तेवढ्याच या कनिष्ठ लिपिक आणि वॉर्डन पदाच्या परीक्षा होतील। जसं की या ठिकाणी बघा पुणे अकोला सर्कल आहे ज्याच्यामध्ये चाकण पुणे आहे चाकण पुण्यामधील आहे त्यानंतर अमरावतीमधील तक्षशिला सेंटर आहे त्याचबरोबर विद्याभारती महाविद्यालय अमरावती आहे। या ठिकाणच्या री एक्झामिनेशन विद्यार्थी मित्रांनो होतील। ह्या वॉर्डन आणि लिपिक पदाची जी प्रश्नपत्रिका होत्या त्यांच्या फक्त तेवढ्याच सेंटरच्या विद्यार्थी मित्रांनो परीक्षा ज्या आहेत त्या पुन्हा होतील। त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर या ठिकाणी हाऊस अँड लिनन कीपर स्टोर कम लिनन कीपर थिएटर असिस्टंट आणि टेलिफोन ऑपरेटर तर गृहवस्त्रपाल भंडारणी वस्त्रपाल आणि शस्त्रक्रिया
स्वयंपाकगृह सहाय्यक आणि दूरध्वनी चालक, तर ह्यांच्या देखील उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. पूर्णच्या पूर्ण परीक्षा पुन्हा होणार नाहीत, फक्त काही केंद्रावरती गोंधळ जो झालेला आहे त्याच पदांच्या परीक्षा ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो पुन्हा होतील. जसं की या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे नाशिक लातूर या ठिकाणी आहे रॉंग क्वेश्चन पेपर इश्यू झालेला होता. KTHM कॉलेजमध्ये नाशिक शिवाजी हायस्कूल आणि लातूरच्या या ठिकाणी जे केंद्र होतं त्या ठिकाणच्या, तर तेवढ्याच री एक्झामिनेशन फक्त घेतल्या जातील विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघू शकता आपण, पुढचं पद आहे नॉन मेडिकल असिस्टंट लेप्रसी, तर ह्या पदाची देखील उत्तरपत्रिका आहे विद्यार्थी मित्रांनो ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्या देखील विद्यार्थी मित्रांनो परीक्षा पुन्हा होणार नाहीत, कारण की याची उत्तरपत्रिका त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर एवढेच संवर्ग होते जे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी त्यांनी स्वतः दिलेले आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो दुसरे कुठलेही संवर्ग नाहीत. तर मी सांगितलेलं फक्त काही ठिकाणी जो गोंधळ झालेला आहे तेवढ्याच पदांच्या परीक्षा ज्या आहेत त्या पुन्हा होतील. बाकी पदांचा जो निकाल ठरलेल्या वेळेप्रमाणे आहे विद्यार्थी मित्रांनो वेळापत्रकाप्रमाणे तो लागणार आहे. तर अतिशय महत्त्वाची एवढी माहिती तुमच्यासाठी होती. अजून तुम्हाला काही अपडेट हवा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.